गुरुब्रह्मा गुरुविष्णू गुरुदेव महेश्वरा गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः। आज गुरुपौर्णिमा। 3000 वर्षापूर्वी गुरु व्यास यांचा जन्म झाला आणि त्या दिवसापासून गुरु व्यासांची जयंती म्हणून या गुरुपौर्णिमेला फार मोठं महत्त्व आहे। गुरु हा जीवनाला आधार देणारा एक वटवृक्ष असतो। गुरु हा जीवनामध्ये शिकवणारा एक आध्यात्मिक मार्गदर्शक असतो। गु म्हणजे अंधार आणि रू म्हणजे ज्ञान। अंधारातून प्रकाशाकडे घेऊन जात असताना गुरु प्रत्येकाला माणूस आणि माणसाने आपलं जीवन कसं जगावं, माणसातील परमेश्वर आपण कसा ओळखावा हा आपल्याला सद्गुरू शिकवत असतो। प्रत्येक वळणावर आपल्याला गुरु मिळतच असतो। आपले प्रथम गुरु जे असतात ते आई वडील, नंतर गुरु असतात ते आपले शिक्षक आणि नंतर आपल्याला वेगवेगळ्या पद्धतीत ज्ञान देणारे प्रत्येक वळणावर मिळत असतात ते गुरु। मग सद्गुरू म्हणजे काय? जीवनाची यशस्वी वाटचाल करत आपलं जीवन सुखी आणि समाधानी कसं करावं, आपल्या जीवनातली दुःखाला सामोरं कसं जावं, आपल्या जीवनातील संकटावर मात कशी करावी, आपलं जीवन समाधानी सुखी कसं करावं, हे आपल्याला तत्वातून, आचरणातनं, ज्ञानातनं, कृतीतनं जो शिकवत असतो हा सद्गुरू असतो। प्रपंचातनं परमार्थाकडे कसं जावं, प्रपंच नीटनेटका कसा करावा, प्रपंचामध्ये असलेले दुःख कसे निवारण करावी, प्रपंचामध्ये कौटुंबिक नातं कसं जोपासावं, कुटुंबामध्ये एकत्रित पद्धतीने कसं राहावं आणि एकत्रित कुटुंब पद्धतीने जीवनाचा आनंद कसा घेता येतो, ही जीवन पद्धती आपल्याला जो शिकवतो तो गुरु। ह्यालाच आपण सद्गुरूही म्हणतो। जीवन यशस्वी होण्यासाठी आपण प्रत्येक ठिकाणी धडपडत असतो, प्रयत्न करत असतो, पण यश मिळत नसतं। मग यशाचं मूळ कारण काय? जेव्हा आपण आपल्या सद्गुरूकडे ही व्यथा घेऊन जातो तेव्हा सद्गुरू आपल्या ज्ञानातनं, आपल्या विचारातनं, आपल्या आचरणातनं प्रत्येक गोष्टीचा सुखकर मार्ग काढून देत असतो। आज पाहिलं तर समाजामध्ये जे रंजले गांजले आहे त्याशी म्हणेच आपुले। आज सद्गुरू आपल्याला समाजाचं हित, समाजामध्ये जे चाललेली समाजाची रीत आहे हे आपल्याला समजून सांगतो। सद्गुरू आपल्याला सांगतो कुलाचार, कुलधर्म, रीतिरिवाज, संस्कृती ज्या आपल्या आईवडिलांनी, ज्या आपल्या पूर्वजांनी आपल्याला शिकवलेलं आहे ह्याचं आचरण करून तसं वागा। संघटित समाज एकत्र राहावा आणि संघटित समाजातनं आपल्या समाजाची उन्नती व्हावी यासाठी आपल्या पूर्वजांनी आपल्याला रीतिरिवाज, कुलाचार, कुलधर्म याची आठवण करून दिलेली आहे। जेव्हा आपण सद्गुरूकडे जातो तेव्हा सद्गुरू आपल्याला काय सांगतो? आपले कुलदैवत हे आपले सर्वश्रेष्ठ शक्तिस्थान आहे। जीवन आणि जीवनाचा अर्थ जेव्हा आपल्याला कळतो तेव्हा जीवनाच्या करिअरची सुरुवात होते। आजकाल काय झालेलं आहे, कुठलंही ज्ञान न घेता, कुठलाही अभ्यास न करता कुठल्याही गोष्टीकडे आपण आकर्षित जातो। का? तर मनामध्ये असतो एक स्वार्थ असतो। आज वेळोवेळी वेगवेगळ्या वर्णनावर आपल्याला गुरु मिळत असतात। ते गुरु सत्य आहेत का? ते गुरु आपल्याला योग्य शिकवतात का? ते गुरु आपल्याला वेगवेगळं मार्गदर्शन करतात का? की ते गुरु आपल्याला चुकीच्या दिशेने नेत असताना आपल्याला ते कुठे ठकवतायत का, ते कुठे फसवतायत का, ते कुठले आपले लुबाडणूक करतायत का, याचा आपण गांभीर्याने विचार केला पाहिजे। आज जीवन जगत असताना आपल्याला व्यथा आहेत, दुःख आहे, संकट आहेत, बरेच प्रपंचातले गोष्टी आहेत। ज्या प्रपंचातल्या गोष्टीतनं आपल्याला कोणतरी मार्गदर्शक हवा असतो ना।
मग मार्गदर्शक कसा असावा? प्रपंचातला मार्गदर्शक हा सद्गुरूच असावा लागतो, कारण त्याला त्याबद्दलचं प्रचंड ज्ञान असतं. मग तो मार्गदर्शक आपल्याला का हवा? आपण जगत असताना काय चुका करतो? आपण समाजात वावरत असताना काय चुका करतो? आपण समाजाच्या मध्ये कसं वागतो? आपण आपलं करिअर घडवत असताना आपण कशी आपली वर्तणूक ठेवतो? याच्यातनं योग्य दिशा, योग्य मार्गदर्शन करण्याचं काम हा सद्गुरू करतो. सद्गुरू आपल्या कृतीतनं शिकवतो, सद्गुरू आपल्या आचरणातनं शिकवतो, सद्गुरू आपल्या ज्ञानातनं आपल्याला शिकवतो, सद्गुरू आपल्या तत्वज्ञानातनं आपल्याला शिकवतो. जीवन सुखी आणि समाधानी करण्याचा मार्ग हा सद्गुरू आपल्याला शिकवत असतो. आज जर पाहिलं तर प्रत्येक ठिकाणी, प्रत्येक वळणावर आपल्याला वेगवेगळे अनुभव येत असतात. मग अनुभव म्हणजे काय? या अनुभवातनं आपण काय केलं पाहिजे? म्हणून ज्या सद्गुरूकडे जातो त्या सद्गुरूची पहिली परीक्षा घ्या. तो आपल्याला योग्य मार्गदर्शन करेल का? तो आपल्याला फसवणार नाही ना? तो आपल्याला ठकवणार नाही ना? तो आपल्याला अंधश्रद्धेकडे नेणार नाही ना? तो आपल्या असह्यतेचा फायदा घेणार नाही ना? तो आपल्याला कुठेतरी दुःखाच्या खाईत लोटणार नाही ना? कुठेही सद्गुरूचं परीक्षण करा, निरीक्षण करा, अनुभव घ्या आणि तरच त्या मार्गात जा. अन्यथा आपल्या जीवनाचा अंधकार आपणच करून घेणार आहोत. ही जीवन पद्धती आपली आपण अनुभवली पाहिजे. आज सद्गुरू हा निस्वार्थी असला पाहिजे. सद्गुरूची तुमच्याकडनं कुठलीही अपेक्षा असता कामा नये. सद्गुरूचं तुमच्यावर प्रेम असलं पाहिजे. सद्गुरूने तुम्हाला प्रत्येक वळणावर सत्य असत्य समजून सांगितलं पाहिजे. सद्गुरूने जीवन जगण्याचा, जीवनाला सामोरं जाण्याचा मार्ग सद्गुरू आपल्याला देत असतो. त्याचप्रमाणे आज ह्या मानवी हितासाठी, ह्या मानवी जगामध्ये आपण वावरतोय. अरे निष्ठा, सद्गुरू फक्त निष्ठा लागते, सद्गुरू विश्वास लागतो, पण तो पारखून निरखून झाल्यावरच ठेवायचा असतो, आधी नाही. नाही तर असे सद्गुरू आज आहेत की आपल्या असं आहे त्याचा फायदा घेऊन स्वतःची घरं भरणं, स्वतःची प्रगती करून घेणं आणि समाजाला अंधश्रद्धेकडे नेणं. अंधश्रद्धा म्हणजे अज्ञान पसरवणं. अंधश्रद्धा म्हणजे जीवनाचा मार्ग न समजता चुकीच्या दिशेकडे घेऊन जाणं. या विश्वात परमेश्वर आहे. आपण म्हणतो परमेश्वर नाही, पण परमेश्वर आहे. अरे ही पंचमहाभूतेच हा परमेश्वर आहे ना. आकाश आहे, अग्नी आहे, जल आहे, पृथ्वी आहे ना. मग आपलं जीवन कशावर आधारित चाललेलं आहे? हे शरीर हे महाभूताने व्यापलेलं आहे. पंचमहाभूत हे आपल्या शरीरामध्ये कार्यरत आहे. त्यांचे पंचमहाभूत ब्रह्मांडाचं कार्य सांभाळत आहेत. अध्यात्म म्हणजे काय? आतून निघालेला एकात्मतेचा स्वर, आतून निघालेला प्रकाशाचा मार्ग, आतून निघालेला परोपकाराचा मार्ग, आतून निघालेला सत्मार्गाचा मार्ग, हाच अध्यात्म आहे. अध्यात्म आपण अनुभवला पाहिजे. अध्यात्म करून ओरडत आपल्याला अध्यात्म कळणार नाहीये. अध्यात्माचं आचरण करावं लागतं. सद्गुरू काय करतो? प्रत्येक प्राणीमात्राची सेवा कशी करावी, समाजातील लोकांची सेवा कशी करावी, आई वडिलांची सेवा कशी करावी, कुलाचार कुलधर्म कसा करावा, गरिबांना रंजले गांजले त्यांना मदत कशी करावी, समाजातील ज्या मुलांना शिक्षणाचा आधार नाही आहे, पैशाचा आधार नाही, त्यांना कशी मदत करावी, एखाद्या मुलाचं लग्न होत नाही तर त्यांना मदत कशी करावी, हे सद्गुरू शिकवतो असतो. हे सद्गुरू आपल्याकडनं करून घेत असतो. अरे आपण कोणाचे तर ऋणीच आहोत ना. मी म्हटलं मी कोणाचाच ऋणी नाही. अरे ज्या समाजाने आपलं नामकरण केलं ना, ज्या समाजाने आपली ओळख केली, ज्या समाजाने आपल्याला प्रगतीकडे नेला, आणि ज्या समाजाने आपल्याला मायेचा आधार दिला, त्या समाजाचे आपण ऋणी नाही का?
ज्या शिक्षकाने आपल्याला जीवन घडवण्याचा मार्ग दिला त्या शिक्षकाचे आपण ऋणी नाही का? अरे ज्या आई वडिलांनी आपल्याला जन्म दिला, ज्या आई वडिलांनी आपलं संगोपन केलं, ज्या आई वडिलांनी आपल्याला प्रगतीकडे नेलं, ज्या आई वडिलांनी मायेचा प्रेमाचा हात पाठीवरनं डोकीवरनं फिरवलं ना, त्या आई वडिलांचे आपण ऋणी आहोत. त्याचप्रमाणे जो सद्गुरू आपल्याला जीवनात काय करायचं आहे, अंधारातनं प्रकाशाकडे कसं जायचं, जीवनात प्रकाश कुठल्या गोष्टीकडे आहे, जीवनाचं करिअर कसं घडवावं, जीवन सुखी कसं करावं, हे सद्गुरू आपल्याला शिकवत असतो. आणि सद्गुरूवर आपण प्रेम केलं पाहिजे. सद्गुरूचं आपल्यावर निस्वार्थ प्रेम पाहिजे. भक्तिमार्ग हे शिकवतो की जे रंजले गांजले त्यांना मदत करा, त्यांना सुख द्या, त्यांना समाधान द्या. एखाद्याचं घरी जर एक वेळचं जेवण नाही मिळत, त्याला 1 महिन्याचं अन्न भरून द्या. तिथे देव आहे, तिथे परमेश्वर आहे. एखाद्याच्या घरी डॉक्टरला पैसे नाही आहेत, एखादा गरीब जोडपा आहे, तर त्याचा डॉक्टरचा उपचार करा, हा देव आहे. एखाद्याच्या घरी एखाद्या मुलीचं शिक्षण होत नाही, त्या मुलीच्या शिक्षणासाठी मदत करा, तिथे तुमचं पुण्य जमा झालेलं आहे. एखाद्या मुलाच्या शिक्षणासाठी त्याला पैसे नाहीत, त्याला मदत करा. एखाद्याचं घर तुटलं आहे, त्याला आसरा द्या. कितीतरी रंजले गांजले आजारी पेशंट आहेत, त्या प्रत्येक आजारी पेशंटला जाऊन आत्मीयतेने मदत करा, त्यांच्यावर प्रेम करा. हे सद्गुरू शिकवत असतो. जीवन म्हणजे काय? दुःख आल्याशिवाय जीवनाचा अर्थ कळत नाही, यातना भोगल्याशिवाय जीवनाचा भावार्थ कळत नाही, यातना भोगल्याशिवाय अनुभव येत नाही, कष्ट केल्याशिवाय ज्ञान मिळत नाही, आणि कष्ट केल्याशिवाय प्रगती होत नाही. हेच जीवन. म्हणून समाजाचं काहीतरी मी देणं लागतो, समाजाचं मी ऋणी आहे, आणि ह्या समाजाच्या ऋणातनं मला मुक्त व्हायचं आहे. तर आजच्या गुरुपौर्णिमेचा संकल्प आपण केला पाहिजे. ह्या संकल्पातनंच आपल्याला पुढे जायचं आहे. प्रगती करतच पुढे जायचं. सुख आलं म्हणून होरपळून आनंदात जाऊ नका. होरपळून शब्द का वापरला? सुखात आनंदात जाणार तुम्ही, त्यावेळी तुमच्याकडे मी पण आलेला असतो, मोठेपण आलेला, अहंकार आलेला असतो की मी पैशाने काही करू शकतो. अरे मी पैशाने काही करू शकतो नाही, तसं आहे. ह्या परमेश्वराने सुख आणि दुःख ह्या 2 बाजू ठेवलेल्या आहेत. का? तर तुझ्या जीवनाचा अर्थ तुला कळायला पाहिजे. अहमपणात जाऊ नकोस, मीपणात जाऊ नकोस, आपल्या ताकदीच्या जोरावर दुसऱ्याला छळू नको, लुटू नको, फसवू नको, ठकवू नकोस. हे सद्गुरू शिकवत असतो की सुख आलं म्हणून आनंदी होऊ नको, दुःख आलं म्हणून रडत बसू नको. सुख आणि दुःख या नाण्याच्या 2 बाजू आहेत. छापा आणि काठा या आयुष्यात येतच राहणार आहे. मग छापा आल्यावर काय करायचं आणि काठा आल्यावर काय करायचं, याचं उत्तर आपल्याला प्रत्येक वेळी सद्गुरू देत असतो. म्हणून सद्गुरूचं प्रेम हे अबाधित असलं पाहिजे. सद्गुरू आचरणातनं शिकवत असतो, सद्गुरू कृतीतनं शिकवत असतो, आणि सद्गुरू आपल्याला समाजाबद्दल परोपकारी भावनेतनं शिकवत असतो. म्हणून सुख आणि दुःख हे दोन्ही अनुभवाचं गाठोडं आपल्या पाठीशी नाही तर आपल्याला जीवनाचा अर्थ कसा कळणार? म्हणून प्रपंच करून परमार्थ करा ही उक्ती सांगितलेली आहे. कुटुंबामध्ये आई, भाऊ, बहीण, काका, काकी, मावशी, मामा, मुलं, बायको या सगळ्यांना एकत्र ठेवून कुटुंबाची जीवन पद्धती चालवणं हे सद्गुरू आपल्याला शिकवत असतो. जीवनातलं सत्य जर आपल्याला अनुभवायचं असेल तर सद्गुरू आपल्याला सेवा शिकवतो. सद्गुरू त्या सेवेतनं आपल्याला ज्ञान देतो. सद्गुरू आपल्याला एखादी गोष्ट देतो समाजाच्या सेवेची, ती अखंडपणे आपण ते अविरतपणे ते वचन सत्य म्हणून केलं पाहिजे. आज आपण म्हणतो प्रत्येक ठिकाणी जातो का? आपल्या व्यथा आहेत, आपल्या अडचणी आहेत, आपले दुःख आहेत.
काही वेळा आपण त्या व्यथा आणि अडचणी दुःखामध्ये आपण ग्रासले जातो आणि त्यावेळी आपण कुठला तरी एक आधार घेण्यासाठी कुठल्या तरी एखाद्या व्यक्तीकडे जातो. ती व्यक्ती आपल्याला केव्हा केव्हा अज्ञानाकडे आणि अंधश्रद्धेकडे नेत असते. म्हणून आपण जावं कोणाकडे, आपलं दुःख कोणाकडे न्यावं, आपण आपल्या कुटुंबाची प्रपंचाची व्यथा कोणाकडे मांडावी. मित्राकडे मांडली तर तो आपल्याला आधार देईल, पण 4 लोकांना सांगेल. आईकडे जर एखादी व्यथा आपल्याकडनं चूक घडली सांगितली तर आई आपल्याला कुठेतरी रडत बसणार आपली आई. वडील कुठेतरी टेन्शन घेता, बायकोला सांगावं तर घरात भांडणं होणार, बहिणीला सांगावं तर कुठेतरी गैरसमज होणार. मग आपल्या जी चूक आपली आहे ती कोणाकडे आपण मोकळी करू शकतो? आपण आपल्या सद्गुरूकडे ती मोकळी करू शकतो. जसं मी म्हटलं की कुठले तरी प्रश्न आले की आपण कोणातरीकडे तर जातो प्रश्न सोडवायला, पण ती व्यक्ती वेगळी आहे का, ती अंधकाराकडे नेते, अज्ञानाकडे नेते, अंधश्रद्धेकडे नेते, काय करते, मला लुटणार आहे का, मला ठकवणार आहे का, मला फसवणार आहे का, याचं परीक्षण केलं पाहिजे. परीक्षण न करता आपण आहारी जातो, कुठेतरी आपण मोठेपणात जातो, कुठेतरी चांगली सेवा मिळाली म्हणून जातं. नाही, आपण आपल्या जीवनात कधीही फसायचं नाही. म्हणून सद्गुरूकडे जात असताना पारख करा, निरीक्षण करा, अनुभवा, बघा आणि मगच विश्वास ठेवा. नाही तर आजकाल काय चाललं आहे, लुटारूंच्या टोळ्या आहेत, फसवणारे आहेत आणि आपल्याला फसवून अंधकाराकडे पण नेणारे आहेत. आज ज्याच्याकडे आपण आपल्या असह्यतेचं निरसन करण्यासाठी जातो तिथे जर आपल्या असह्यतेचा फायदा घेऊन जर आपल्याला ठकवलं जातं, फसवलं जातं, लुटलं जातं तर ज्ञानी बनलं पाहिजे. आपण परीक्षण केलं पाहिजे, आपण निरीक्षण केलं पाहिजे आणि मगच विश्वास ठेवला पाहिजे. गुरु आपल्याला, सद्गुरू आपल्याला जीवनाचा भावार्थ समजून सांगतो. गुरु आपल्याला उपासना देतो. गुरु आपल्याला एखादा ग्रंथ वाचायला लावतो ज्याच्यातनं तुम्हाला ज्ञान मिळेल. गुरु आपल्याला संस्कार करतो. गुरु आपल्यावर प्रेम करतो. म्हणून आपलं प्रेम हे गुरुच्या स्थायी आईवडिलांप्रमाणे असलं पाहिजे. कारण गुरु प्रत्येक वेळी मायेने प्रेमाने पाठीवर थाप मारत असतो. तिथेच आपल्याला कळतं की माझ्या पाठीशी माझा सद्गुरू आहे, माझ्या पाठीशी माझी कुलदैवत आहे, माझ्या पाठीशी माझे आईवडील आहेत आणि माझ्या पाठीशी माझं संपूर्ण समाज आहे. आज आपण ह्या गुरुपौर्णिमेच्या निमित्ताने या ठिकाणी जे तुम्हाला मार्गदर्शन केलं, तुम्ही ते परीक्षण करा. स्वतःमध्ये शोधा. अध्यात्म स्वतःमध्ये शोधला पाहिजे. स्वतःमध्ये अध्यात्माचं परीक्षण केलं पाहिजे. स्वतःमध्ये अध्यात्माचं निरीक्षण केलं पाहिजे. स्वतः ज्यावेळी आपण आपल्याला ओळखू त्याच दिवशी ठाम विश्वास आपल्या मनामध्ये निर्माण झाला पाहिजे की माझी प्रगती झाली आणि माझी प्रगती होण्यासाठी मला योग्य ज्ञान घेऊन पुढे गेलं पाहिजे. तेच असलं पाहिजे निरीक्षण, परीक्षण, आत्मीयतेचं ज्ञान असलं पाहिजे आणि या ज्ञानातनं मला परिपूर्णतेने यशाकडे जायचं आहे. या गुरुपौर्णिमेच्या निमित्ताने आपण सगळे एकत्र आलो. या गुरुपौर्णिमेच्या निमित्ताने आपलं एक कुटुंब बनलं. या गुरुपौर्णिमेच्या निमित्ताने आपलं एक समाजाचं नातं निर्माण झालं. या गुरुपौर्णिमेच्या निमित्ताने गुरुबंधू गुरुभगिनीचं एक नातं निर्माण झालं आणि याच गुरुपौर्णिमेच्या निमित्ताने आपण सगळेजण एका विचाराने पुढे जाऊया. समाज आणि समाजाचं ऋण हे आपण मनाशी बाळगूया. आपल्याला विश्वातनं आपल्याला मुक्ती पाहिजे असेल, या विश्वातनं आपल्याला परिश्रमातनं पुढे जायचं असेल तर आपल्याला काय करायचं आहे? माणूस जेव्हा जन्माला येतो ना तेव्हा 84 लक्ष योनीतनं जेव्हा तो जन्म घेत मानव रूपाकडे येतो तेव्हा परमेश्वराने त्याला 5 ऋणं दिलेली आहेत. त्या 5 ऋणातनं त्याला मुक्त व्हायचं आहे. पहिलं ऋण आहे हे देव ऋण. जीर्ण झालेली मंदिरं आहे, त्या मंदिराच्या जीर्ण झालेले कुलदेवतेचे मंदिर आहे, ज्या ठिकाणी श्रद्धे भावनेने विश्वासाने लोक नतमस्तक होतात. तर आपला जर पगार 10,000 रुपये आहे ना, त्यातले 10% बाजूला काढा बघू.
10,000 पगारातले 10% जागे 1,000 रुपये बाजूला आले. देव ऋणासाठी 200 रुपये बाजूला करा. जीर्ण झालेले मंदिर, पडगळीस आलेले मंदिर, मंदिराची स्वच्छता, मंदिराचं पावित्र्य याच्यासाठी 200 रुपये खर्च करा. कुलदेवतेचं मंदिर जीर्ण झाले तिथे 200 रुपये महिन्यातनं खर्च करा. दुसरं ऋण आहे ऋषी ऋण. लोकांना ज्ञान द्या, ज्ञानाचे मेळावे लागा, वेगवेगळं प्रबोधन लावा. समाज प्रगतशील कसा होईल, समाज उन्नतीकडे कसा जाईल याच्यासाठी चांगली शिबिरे लावणं, ब्राह्मणांची सेवा करणं, आईवडिलांची सेवा करणं, पुस्तकं दान करणं, ग्रंथ दान करणं म्हणजे ज्ञानाचं दान करणं म्हणजे ऋषी ऋणातनं मुक्त होणं आहे. ह्या ऋषी ऋणातनं मुक्त होण्यासाठी तुम्ही 200 रुपये खर्च करा. एखाद्याला एक ग्रंथ घेऊन द्या. त्याच्यानंतर आहे ते भूत ऋण. भूत म्हटलं तर आपल्याला भीती वाटते. भूत ऋण म्हणजे माहीत नसलेलं ऋण. आज आपली गोमाता आहे. ह्या गोमातेचे संरक्षण करणं आणि हे गोमातेची सेवा करणं याच्याएवढं दुसरं पुण्य नाही आहे. ज्या गोमातेच्या शरीरामध्ये 33 कोटी देवतांचं वास्तव्य आहे. आईनंतर दुसरी माय असते, ही गोमाता असते. गायीच्या सेवेसाठी ते 200 रुपये खर्च करा. गायीच्या संगोपनासाठी ते 200 रुपये खर्च करा. एखादं झाड लावा. त्या झाडाचं संगोपन करा. जे झाड तुम्हाला सावली देतं, जे झाड तुम्हाला फूल देते, जे झाड तुम्हाला फळ देतं, एक झाड लावा आयुष्यामध्ये. प्रत्येक वाढदिवसाला एक झाड लावा. त्या झाडासाठी पैसे खर्च करा. एखादं फूल झाड लावा. जे फूल आपण देवाला अर्पण करतो, जे फूल आपण मनोहर आनंद घेऊन त्या फुलाचा सुगंध घेतो, एक फूल झाड लावा. पक्ष्यांना दातृत्व भावनेत दाणे दान करा. किती मोठं पुण्य आहे. भूत म्हणजे माहीत नसलेले ऋण आहे. गोमातेचं संरक्षण, झाड लावणं, पर्यावरणाचं संगोपन करणं, पशुपक्ष्यांना खाणं देणं, फुलझाड लावणं याच्यासाठी 200 रुपये खर्च करा. प्रत्येकाने ठरवलं माझ्या प्रत्येक वाढदिवसाला मी एक झाड लावेन. केवढं पर्यावरणाचा आपण विकास करणार. कोरोना काळात ऑक्सिजन विकत घ्यावा लागला, ती आपण जाणीव ठेवूया आणि आज निसर्गाचा समतोल राखण्यासाठी एक झाड लावूया. चौथं ऋण जे आहे हे आहे मातृपितृ ऋण. या ऋणातनं मुक्त होण्यासाठी आपले आई वडील आहेत. अरे जिवंतपणे आई वडिलांची सेवा करा. जिवंतपणे त्यांना हवं नको ते द्या. जिवंतपणे त्यांच्यावर प्रेम करा. जिवंतपणे त्यांच्यावर प्रेम करून त्यांची सेवा करता असताना त्यांना सकस आहार द्या. त्याने योग्य डॉक्टर उपचार करा. त्यांना मायेचा आधार द्या, प्रेमाचा आधार द्या. त्याच्यासाठी 200 रुपये खर्च करा. जर आई वडील नसतील ना तर समाजात आपले आई वडील आहेत. एखादं गरीब जोडपं असेल त्याच्यासाठी ते 200 रुपये खर्च करा. हीच आई वडिलांची सेवा आपण नंतर करतो. काय हो कामाची. मोठे तीर्थक्षेत्राला जातो, अजून कुठे जातो, पिंडदान करतो, हे करतो ते करतो. ही आई वडिलांची सेवा नंतर काय कामाची. अरे जिवंत असताना त्यांचे आशीर्वाद हीच खरी आई वडिलांची सेवा आणि हेच खरं पितृ ऋण आहे. ते ह्या ऋणातनं आपल्याला मुक्त व्हायचं आहे. 5वं ऋण आहे समाज ऋण. मगाशी मी म्हटलं ना, एखाद्याच्या मुलीचं लग्न होत नसेल ना तर त्या मुलीच्या लग्नासाठी प्रत्येकाने जे 200-200 रुपये काढून दिले तर त्या मुलीचं लग्न होईल. पैसा हव्यावर रखडलंच आहे होईल. त्या मुलीचं शिक्षण होईल. एखाद्या मुलाचं लग्न होईल, मुलाचं शिक्षण होईल. एखाद्या मुलाला कपडे नाही शाळेत जायला, एखाद्या मुलाला चप्पल नाही शाळेत जायला, एखाद्या विद्यार्थ्याला दप्तर नाही शाळेत जायला. तो बिचारा कसं तरी कष्ट करून जातोय हो. सांगणार कोणाला. घरचे 18-20 दारिद्र्याची परिस्थिती असल्यानंतर तो कोणाकडे मागणार हो. कोणाला सांगणार. माय बाप बिचारे कष्ट करणार, मेहनत करणार, त्याला द्यायचा प्रयत्न करणार. म्हणजे समाज ऋण पूर्वजांनी आपल्याला दिलेले हे ऋण आहेत. 5 ऋण आहेत. शेवटचं ऋण सांगितलं ना मानव ऋण.
ह्या मानव ऋणातनं, हे 5 ऋणातनं मुक्त होणं म्हणजे समाज सुजलम सुफलतेकडे नेणं, समाजामध्ये ज्ञानी बनवणं आणि समाजाला मदत करणं आणि समाजाला सुसंस्कृत घडवणं, हेच खरं कार्य आहे. आणि हेच कार्य अबाधित राहावं म्हणून आपल्या पूर्वजांनी एकत्र पद्धतीत, कुटुंब पद्धती, कुलाचार, कुलधर्म, रीतिरिवाज सामूहिक पद्धतीने करण्यासाठी एक कुलाचार कुलधर्माचा आधार दिला. आणि हा कुलाचार कुलधर्माचा वटवृक्ष हा आपले समाज घडवत असतो आणि आपला समाज पुढे नेत असतो. काय सांगावं तेवढं कमीच आहे. तुम्ही सर्व सुजाण आहात. दान कोणाला द्यावं, दान कसं द्यावं, दान कधी द्यावं, हे आपल्याला कळलं पाहिजे. प्रत्येकाचं दुःख हे माझं दुःख आहे, हे जेव्हा आपल्याला समजणार तेव्हा तरच आपल्याला समाजाची उन्नतीकडे जाण्याचा मार्ग मिळतो. खरा सद्गुरू जीवनामध्ये आपल्याला हे शिकवतो, हे आपल्याकडनं करून घेतो आणि अशा प्रकारच्या कृतीतनं आपलं करिअर, आपलं जीवन आणि आपलं उद्दिष्ट आपल्याकडनं करून घेऊन आपल्याला मोक्ष मुक्तीकडे नेतो, जीवनामध्ये आनंद देतो आणि जीवन सुसंस्कृत घडवतो. असा सद्गुरू आपल्या पाठीशी जर असेल तर काय कोणाची भीती. म्हणून आजची ही गुरुपौर्णिमा आहे आणि ह्या गुरुपौर्णिमेच्या निमित्ताने आपल्याला दिलेला हा संदेश आहे. आणि हा संदेश प्रत्येक प्राणीमात्राच्या ठिकाणी हा परमेश्वर आहे. म्हणून प्रत्येक प्राणीमात्रावर प्रेम करा. माणसामध्ये परमेश्वर सुद्धा, इथेच तुमच्या जीवनाची प्रगती होते. आणि हेच आपल्याला सद्गुरू सांगत असतो. आणि हाच माझा तुम्हाला संदेश आहे. माणसातील परमेश्वर शोधा आणि माणसातील परमेश्वर शोधत असताना तिथे सेवा करा आणि प्रत्येक प्राणीमात्रावर प्रेम करा. हाच आजच्या गुरुपौर्णिमेच्या निमित्ताने तुम्हाला संदेश आहे. गुरुपौर्णिमेच्या निमित्ताने दिलेलं हे तुम्हाला एक आशीर्वादरूपी प्रवचन आहे. आणि एवढंच मी तुम्हाला आज ह्या गुरुपौर्णिमेच्या निमित्ताने सांगू इच्छितो. आज तुमच्या जीवनामध्ये सुख, समाधान, आनंद, ऐश्वर्य आणि दीर्घायुष्य प्राप्त हो. तुमचं जीवन सदैव सुखी हो, तुमचं जीवन सदैव आनंदी हो आणि तुमच्या जीवनामध्ये सदैव उत्तरोत्तर प्रगती हो, तुम्हाला दीर्घायुष्य प्राप्त हो. ही स्वामीचरणी, ही ब्रह्मांडातील विश्वशक्ती चरणी आणि हीच व्यास मुनीच्या चरणी माझी प्रार्थना आहे. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ.